मम्मी गेली, पप्पा गेले, छोलून गेले, आता कसं कळायचं? हा अले ले ले ले, छोलून गेले, आमच्याकडे छोलून गेले, अले ले ले ले, रडता लढू नाही येत, अहो काय रडत बी नाही, झोपा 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 ले झोप। हे गाईज, वेलकम टू अनदर ब्लॉग, दिस इज युअर घुमता फिरता प्रशांत। तर जसं तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माझ्या गावाला आलो होतो, आज आम्ही चाललो परत मुंबईला। माझा भाऊ पण आहे, सचिन भाऊ, त्याची वाईफ, आपला माऊ, छोटीशी माऊ, ती पण यासोबत आहे। आणि भरपूर सर्दी झाली बाबा मला इथं, हे 2 दिवसात जास्त नाईटचं मी फिरत होतो ना, आणि रात्रीची थंडी भरपूर होती, त्यामुळं हे बघा आता पण नाकावर विक्स वगैरे लावलंय, दिसत असेल तर। हे आपलं घर, गरीबाचं छोटं मोठं, अरे इथं दरवाजा लावू नये। तर पॅकिंग वगैरे झाली, आता तो आपला भाऊ येतोय, वैभव, मला घ्यायला, पिकअप करायला बसस्टँडपर्यंत, त्याची वाट बघतोय। पूर्ण बॅग भरली बाबा, लई पूर्ण फुल झाली, आणि माझ्या भावाच्या पण 2-3 बॅग आहेत, ते पण मलाच उचलायचे आहे। बघूया आता तो माझा भाऊ आला, मी जातो बसस्टँडला, भेटूया तुम्हाला बसस्टँडवर। तर आपण बसलो आहोत बसमध्ये, एसटीमध्ये। बापरे लय, लास्ट मोमेंटला बस पकडली आम्ही, घाईघाई पळत पळत पळत, कारण आमचे तर सध्या लॉकडाऊन, 5 नंतर सर्व बंद होते, दुकान वगैरे, ट्रान्सपोर्ट तसे चालू होते, पण म्हणतात की आजपासून ट्रान्सपोर्ट पण बंद होणार आहे 5 नंतर, म्हणून घाईघाई पकडली आम्ही बस। तर सचिन भाऊ वगैरे ते पुढा बसले, ताई सचिन भाऊ सगळे, मी इथं पाठी बसलो। त्याला जाऊया आता अकोल्याला, तिथं पाहू काय कंडिशन आहे। अकोल्याला तर स्ट्रिक्ट लॉकडाऊन आहे, तर दाखवतो तुम्हाला कसं चालू आहे तिकडं काय। समृद्धी हायवेचं काम चालू आहे इथं, दिसतंय का पा, मुंबई ते नागपूर गावावरून जातो तो, रोड पण भरपूर छान बनवलेलं, आता रोड पण 1 नंबर बनवले, एकदम स्मूथ काँक्रीटचे। आणि एकदा ते समृद्धी हायवे चालू झाला तर गावी यायचं टेन्शनच नाही, म्हणजे ट्रेन वगैरे नाही तर मग येणारच नाही आम्ही जास्त लोक, 4-व्हीलर किंवा बसने जायचं। 7-7 तासात आमच्या गावी अकोला किंवा कारंजा, रोड पण बघा ना आतमध्ये, पूर्ण जिल्ह्यात असे रोड बनवले काँक्रीटचे, मंगरूळ ते अकोला, मंगरूळ ते कारंजा, मंगरूळ ते वाशिम, मंगरूळ ते मानोरा, मंगरूळ म्हणजे असं मिडल पॉईंट आहे ते वाशिम जिल्ह्यातला। हे मधी मधी गाय बैल येतातच राहतात, किती चांगले रोड बनवायचे हे धरच आहे। तर आत्ता आपण एंट्री केली आहे अकोला सिटीमध्ये। मला तसं सांगितलं होतं की इथं पूर्णपणे लॉकडाऊन लागलं आहे, मोजकेच दुकानं वगैरे झाले, दुकानं म्हणजे जरबतीचे दुकानं आणि मेडिकल किंवा हॉस्पिटल्स, हे सर्वच चालू आहे।
हे ब्रिजचं काम चालू, हे पण थांबलं वाटते. लवकर झालं पाहिजे ब्रिजचं काम. हे ब्रिजमुळे भरपूर काम अडतात, भरपूर ट्रॅफिक होते. हे बघा दुकानं बघा सर्व बंद आहेत. कोरोना कोरोनाने वाट लावून ठेवली रे. पूर्ण सुनसान. मागे तर पोलीस वगैरे उभे होते सर्व अकोला सिटीच्या एंट्री म्हणजे एंट्री पॉईंटवर. कोणाला आत येऊ नव्हते देत. बघा फक्त मेडिकल वगैरे चालू आहे तिथे. हे मेन रोड, हे बस स्टँड. बस स्टँडच्या बाहेर फक्त रिक्षावाले आहेत पण भरपूर आहेत. बस स्टँड ते रेल्वे स्टेशनसाठी लोकल रिक्षा वगैरे चालू आहेत, ते पण कमी संख्येत आहेत. हे आला अकोला बस स्टँड. एंट्री केली अकोला बस स्टँड मध्ये. ते इथंच उतरायचं. तर चाललो आम्ही. आज आमच्या सोबत आहे स्पेशल गेस्ट सोनुरी. कशी बघते? बरं नाही तुला? बोटच खाते नुसतं पाय. हां करते. माईला सध्या ताप आलाय बिचारीला. 4-5 दिवस भरपूर फिरली ना. हां मामाच्या गावाला फिरली, काकाच्या गावाला फिरली बिचारी. पाय बरं इथं पाय. अरे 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 अरे. तर आम्ही आलोत आहोत आता अकोला स्टेशनवरती. बॅग वगैरे ठेवली स्टेशनवरती. जरा कॅश नव्हते म्हणून आम्ही बाहेर ATM मध्ये आलो होतो स्टेशनच्या. थोडा टाईम होता गाडीसाठी म्हणून. तर चाललो आहे परत प्लॅटफॉर्मवर. ताई वगैरे सगळे तिथंच आहेत वेटिंग रूममध्ये. त्यांना बसवलं, बॅग वगैरे तिथंच ठेवली. ट्रेन येईलच आता, 15 मिनटं बाकी आहे. चला भेटूया प्लॅटफॉर्मवरच. अरे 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 रडता काऊन? हा पर्सन रडतोय. ओ कुठे जायचंय तुम्हाला? आम्ही बाई काय बाप्पा बाप्पा. तू लो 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 तू कुठे? तर स्टेशनवर आम्ही प्लॅटफॉर्मवर. ट्रेन यायचा टाईम झालाय. 2 मिनिटात ट्रेन येईल. 2 नाही 5 मिनिटात येईल. अजून 5 मिनिटं बाकी आहे. अकोला जंक्शन आली पाहिजे ट्रेन लवकर. काय खाते तो? बॉटल खाते. अरे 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 तुम्ही पण येता मुंबईला? येता मुंबईला? चाललो आम्ही गली चाललो. अरे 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 गली चाललो म्हणा. ट्रेन आली आपली अमरावती एक्सप्रेस. अमरावती CST सुपरफास्ट एक्सप्रेस बरोबर टायमावर आली. 1 मिनिट लेट फक्त. ट्रेन आली. WCAM इंजिन. भरपूर रेअर इंजिन आहे ते.
WCAM फक्त मुंबई डिव्हिजनमध्ये दिसणार तुम्हाला, सेंट्रल रेल्वे अँड मुंबई डिव्हिजन. तर बसलो आहोत आम्ही ट्रेनमध्ये, मी आणि भाऊ सध्या इकडं आलो. S6 माझी तिकीट इथं झाली आणि बाकीच्यांची तिकीट S3 झाली. आता लोकच आहोत इथं, तिकडं जाऊ परत. आता सीट बघायला आलो होतो आम्ही इकडं. हा सीट आहे का नाही का चोरीला गेली, कोणी बी येऊन बसते म्हणून. पूर्ण डबा खालीच आहे सध्या, अजून कोणच नाही आलं. येईल येईल, हळूहळू येतील पुढच्या स्टॉपला. त्याला मग भेटूया पुढं. आता शेगाव येईल, शेगावला उतरतो तो. गजानन महाराजाचं मंदिर आहे. हा गजानन महाराजाचं मंदिर आहे तिथं फेमस. तिकडं उतरल्यावर भेटूया. तर परत चाललो आम्ही S3. चला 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 चला. चल रे भाऊ. अरे चल चल. ये पीछे एक बंदा था, वो जनरल का टिकट लेके स्लीपर के डब्बे में आया. TC बोल रहा है पीछे जाओ जनरल के डब्बे में. आपण पोचलो आहोत शेगावला. तिथं गजानन महाराजाचं मस्त मंदिर आहे. हे पाहण्यासारखी जागा आहे शेगाव. भरपूर मोठं मंदिर आहे आनंद सागर नावाचं. हा हे कसं काय विसरलं, शेगावची फेमस कचोरी. तिथं कचोरीवाला होता पण त्याची कचोरी काय जास्त गरम नव्हती. जा पटापट चल त्याच्याकडे, घे बघ गरम आहे का, थंडी असली तरी घे. आता घेऊ कचोरी. चल रे घेतली का, घेतली कचोरी, घेतली कचोरी घेतली. चला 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 जाऊया आता डब्यात. चलो तर मित्रांनो, थोडा झोपलो होतो म्हणजे वरची सीट भेटली माझी. सीट म्हणजे सगळ्यात वरचा बर्थ आहे. वरचा बर्थ म्हणजे आराम, एकदम टेन्शन नाही काय नाही, मस्त झोपायचंच काय. अर्धा तास मस्त झोप घेतली. भुसावळ स्टेशन आलं आता, मी काय उतरलो नाही. भरपूर दमलो होतं पूर्ण दिवस, आम्ही ट्रॅव्हलच करतो रस्ता. आता झोपूया, जर मध्ये जाग आला तर भेटतो मी, नाही तर परत डायरेक्ट ठाणा स्टेशनवर भेटतो. तर उतरलो होतो आम्ही ठाण्याला. बापरे असे झोपले सगळे की काय सांगाव. डायरेक्ट ठाणा यायच्या आधी जो भोकता लागतो ना तिथंच उठले सगळे. मग एवढी घाई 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 तयारी केली. चला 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 बॅगी उचलला, उतरलो. आता लोकलमध्ये आलो. लोकलमधून आता जायचं आहे घनसोली, कारण हे सर्व घनसोलीला राहतात, मी चेंबूरला राहतो. यांना तिकडं ड्रॉप करेल, थोडा आराम करेल आणि मग दुपारून मी चेंबूरला जाईल. उतरलो होतं आता घनसोली स्टेशनला, चाललोय घराकडं. चला चला आता घराकडं जाऊ, जरा आराम करू बाबा. ट्रेनमध्ये किती झोप झाली तरी घरची झोप ती घरची झोप आहे. तर आता मी घनसोलीवरून निघालो. मी सगळं तिकडं थोडा आराम केला, मी जेवण वगैरे केलं. आता चाललो घरी माझ्या चेंबूरला. तर या व्लॉगमध्ये एवढंच ठेवू.
जास्त मोठा ब्लॉग झाला नाही हे कारण झोपलो होतं मी ट्रेनमध्ये जास्त, दमलो होतो ना भरपूर, तर ठीक आहे. तर चला भेटूया पुन्हा अशाच एखादा ब्लॉगमध्ये. टिल देन बाय.